पप्पा जॉयो व्हेरी नाईस शॉट पप्पा याच्या मारूला भूक लागेल त्या तिकडं सिस्टर जम्मानू लाव जम्मानू. अभी हम जा रहे नीचे जम्मू. आता आपल्या घरी पावभाजी बनते आहे तर आपण आता पाव आणायला चाललोय खाली. तू किती पाव खाणार? 8 पाव. 8 पाव खाणार ना? कॉम्पिटिशन नाही लावायचे. खरं खाणार 8 पाव? मम्मी तू किती पाव खाणार? 2 3 झाले 8 3. तू किती खाणार? अनलिमिटेड. चला तोपर्यंत मम्मी रेडी होते आपण खाली जाऊन पाव आणूया. चला बाय बाय. योगा संध्याकाळचा. टोटल किती पाव लागतील आपल्याला? आपण आपण सुनीताताई येणार आहे. सुनीताताई जास्त खात नाही. किती 20 पाव घ्यायचे? 20-25 पाव 3-4 लाद्या एक लागतील ना? लादीमध्ये 6 असतात ना. हो 6-6 12 2 लादी घेऊया. आणि नाही जर राहिले तर बटर लावून पाव खाता येतात चाय सोबत सकाळी. मस्त लागतो. मेथी घेतली. इथले पाव बिव. येस. आणि बरंच काय काय घेतलं तुम्हाला दाखवते मी घरी गेल्यावर. दिलू काय? हा काय म्हणजे कोण नाही घरी? मग पिल्लू तुला आतमध्ये बाहेर जायचं आहे. माझ्या पिल्लूला बाहेर जायचं आहे. तर आज बघा आपल्या घरी पावभाजीची पार्टी आम्ही करतोय. तर पहिले मेंबर आपले आलेले आहेत आणि आपले शेफ आणि मास्टर शेफ दोन्ही आतमध्ये आहेत. तर पावभाजीची रेसिपी बनवली जात आहे. आता कितपत पावभाजी झाली तुम्हाला आता मी दाखवतो. पावभाजी एकदम रेडी झालेली आहे आणि आता मी पाव गरम करते. आणि मी ते कांदे पण कापून झाले बारीक. आता अजून हवेत तर कापते मी. नाही बस झाले आधी दोन. आधी कापू नको, नंतर काप. आधी एवढे संपू दे. तर इकडे बघा ही पावभाजी बनते. इकडे ते किती पाव पाव? एवढे गरम केले आणि हे गरम करायचे आहेत अजून. बापरे एवढे सर्व पाव. आणि भाजी किती आज बनवली? पार्टी आहे ना, भाजी भरपूर आहे म्हणून मोठ्या कढईत केली आणि बारक्या कढईमध्ये घेतली काढून. तरी पाव किती टोटल आहेत बघ तुझ्याकडे आता? पाव किती आहेत आपल्याकडे आता? हे 6 12 18 आणि हे गरम केले 3 लादे वाटतं. 18 आणि 26 पाव आहेत वाटतं. हा. बरोबर ना? हो. वा वा वा. तशी पावभाजी पार्टी होत आहे. आणि भाजी झाली का गरम? झाली कुठे कडाला काय झाला? थोडाला चांगली झाली. वा एकदम छान बटर वाटलं, पण मस्त. एकदम पिघलला त्याच्यामध्ये. चला आता कोण कोण पावभाजीच्या पार्टीसाठी येतो. आणि तुम्ही विचारा मम्मी रेसिपी दाखवली आहे का? रेसिपी दाखवलेली आहे पावभाजीची. आम्ही गेल्या वर्षी पण पावभाजीची सेम रेसिपी बनवली होती आणि 3 वर्ष अगोदर एक वेगळ्या प्रकारे बनवली होती. दोन्ही पावभाजी शुभांगी पावभाजी मेड बाय शुभांगी कीर. रेसिपीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स उघडा, लिंक वर क्लिक करा आणि तुम्ही पावभाजी रेसिपी बनवू शकता बघून जसं आम्ही बनवली होती तशी. आणि त्यासोबतच मम्मीनी सुद्धा बनवली होती आणि आपल्या चॅनल वरती वेगवेगळ्या महिलांनी पण चॅनल मध्ये काजलच्या मम्मीने बनवली आहे. आणि एकदा आपण भांडुपला गेलो तर सबस्क्रायबरने बनवली आहे, आपल्या नेबरने बनवली. तर खूप प्रकारचे बोलतात ना व्हरायटीचे पावभाजी तुम्हाला आपल्या चॅनल वर दिसतील. सर्व लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो. आणि आता पार्टीसाठी आपले सर्व एक एक करून येणार आहेत. ठीक आहे. तर आपले कांदा झाला, लिंबू, पाव भाजी सर्व रेडी झाले आहेत ना? आधी सगळे पाव नाही गरम करत. सर्व पाव नको मला. पाव नाही केलेले गरम जास्त चांगले वाटतात खायला. तर मी हे खाणार आहे आणि बाकीच्या सर्वांना तर हे द्या. आता बघा आता मला सांगा किचन आता इकडे जर आपण फ्रीज ठेवला असता तर किती अडचण वाटली असती. आता तू पण येऊ शकतो. 3 जण उभे राहू शकतात. हा नाही तर फ्रीज असते तर असं मला इकडे उभं राहायला ही जागा नाही मिळाली असती मला. तर टोटल बघा असं एवढं सर्व आम्ही युटिलाइज करू शकतो इकडून एकदम व्यवस्थित. आणि अशी पावभाजी पण मूड आली तर कधी कधी बनवू शकतो.
पावभाजीची पार्टी असते. अजून कसली कसली पार्टी असते घरी केलेली? पाणीपुरी आपण केली नाही का बदलापूरला? पाणीपुरी एगरोळीला पण पार्टी. केली आहे ना? अजून कोणती अजून पावभाजी पार्टी, पार्टी असते. बिर्याणी पार्टी, पाणीपुरी पार्टी आणि अजून कसली पार्टी? पार्ट्या असतात अजून आपण कसली एक साथ भरपूर करू शकतो. अजून फूड मध्ये कसली पार्टी करू शकतो जरा कमेंट बॉक्स मध्ये आम्हाला सांगा. अजून तुम्हाला काय माहिती? आता काय पटकन आठवत नाही ना? मध्येच वेळ गेला आमचा. आता आपण खायला कधी घेणार आहे? आता घेणार येऊ आता. लगेच? हा पहिले महामंडळी आली पाहिजे ना सर्व. चला. आणि हा आपला नाईट व्ह्यू बघा, एकदम छान. मी इकडे कसं लाईटीवरच उभा आहे बघा, आणि समोर बघा. आणि ही जर बॅकग्राऊंड मधली लाईट जर आपण बंद केली, पावभाजी डान्स करतो नंतर ना, आधी खायच्या आधी डान्स करायचा. सुजल काय बघतोय? सिनेरी बघतोय? काय बघतोय? गावठी सिनेरी बघ. आणि आमची दिलू बघा, मग बोले दिलूला दाखवलं नाही. दिलू तुझ्या फ्रेंडला घे, एक तुझ्या फ्रेंडला घे. हां घे ते बघ. घे घे. पकड याला, पकड पकड आमच्या दिलूला, पकड आमच्या दिलूला. आज असा केलेला घेतलेला तिने. नको दिला दिलूला? दिलूने घेतलेला काजल. आले. मी बाहेर गेलेली. आज आपल्या घरी पावभाजीची पार्टी आहे. पावभाजी खाते ना तू? तू किती पाव खाणार? 2च. तू किती पाव खाणार? 8 खाशील ना? 10 झाले. तू किती खाणार? 13 झाले. तू किती खाणार? असं नाही, तरी 5 ना. 13 5 18. आणि मी खाणार आहे 6. 18 24. म्हणजे सुनीता ताईला पाव उरणार नाही. 26 पाव. नाही 26 पाव आहे. 26 पाव आहे. 24 झाले ना, 2 पाव ती खाईल. हां. आता मम्मीला एक टास्क दिला आहे, हे पकड. आता याच्यात किती स्टेप्स झालेत बघ? 16 झाले. 16 स्टेप्स झालेले आहेत. हे घाल. आणि आता मम्मीला नेतोय मी बाहेर. चला आपण बाहेर या. चला आता घड्याला दाखव किती वाजले ना. किती स्टेप्स आहेत दाखव? 16 स्टेप्स आहेत. जा. असे किती लास्ट टाइम किती राऊंड मारले होते? होते ना 1200 काय? हां किती? 1800 केले होते. हा 2000 करायचे. ठीक आहे. तर हा आमचा पॅसेजचा फायदा बघा. एवढा मोठा पॅसेज आहे ना, की मम्मी काल 1800 स्टेप्स मम्मीचे झाले होते त्या घड्याळाच्या हिशोबाने. आणि आता बघा तिकडे जाऊन येते आणि परत इकडे येते. आवाज येत असेल म्हणून आपण जरा हे बंद करूया. इकडे अडकलला म्हणायला नको, पडला म्हणायला नको. पावसाचं भिजलाय म्हणून असं हे नाही. ओळख काय, फ्लोअर कशी क्लीन आहे. एकदम नीट आहे, मस्त. आता 1 राऊंड झाला. आता किती झाले बघ तुझ्यात? आता झाले 89. ओके. असे मोज आणि कर. तेव्हापर्यंत मी हे सर्व बाऱ्या बंद करतो. आपली पावभाजी पार्टी तर होणारच आहे. त्यासोबतच मम्मीच्याकडे वॉकिंग पण होत्या. तुम्हीसुद्धा वेळ काढून, टाईम काढून वॉकिंग करा. शरीरासाठी खूप चांगलं वॉकिंग करा, एक्सरसाइज करा, ब्रिथिंग एक्सरसाइज करा. आता भेटूया मम्मीला. 2000 स्टेप झाले की तुझ्याशी आम्ही बोलतो. ओके. तू कर वॉकिंग. आणि आता कसं माहिती आहे, ह्याच्या अगोदर वॉकिंगला तू का नाही गेली? दिल बाहेर येते ना, हां. म्हणून. मम्मी एकटी होती आणि म्हणून. दरवाजा बंद करून मी बाहेर राहिले तर दिल आतून आवाज देते. अच्छा कर हा, वॉकिंग. म्हणून. आता चालताना बोलू नको. मैं इसमें एकदम परफेक्ट होता था. स्टार्टिंग में मैं बस एक दो सेकंड तक मैं बोल पा रहा था, बट धीरे धीरे ये टाइम भी बढ़ता है. बाकी हमें एक बार 10 सेकंड से ऊपर नहीं कर पाता और मुझे थोड़ा बहुत दांत भी आ रहे थे, तो इसलिए मैंने. आणि काजल बघा इकडे पडद्याला हात पुसते. पडदा होता. लावला पडदा दोन साईडला. हा काय? आता मी भांडी घासले ना, लावते भांडी. कशात लावायचे भांड्या? हे ट्रॉलीमध्ये आपल्या. जर काजल हा आपला स्वतःचा फ्लॅट असता तर आपण इकडे शेल्फ्स केले असते का? मग शेल्फ्स केले असते ना. तुम्हाला सांगू मी काय काय केले असते. इकडे थोडेसे म्हणजे भांडी राहील असं काहीतरी केलं असतं. त्यासोबतच आरो बसवला असा प्युरिफायर. नाही त्याची एवढी गरज नाही, पण युटेन्सिल राहील अशा प्रकारे. आणि इकडे पण काहीतरी असं सिस्टम केलं असतं डेकोरेटिव्ह काहीतरी केलं असतं की आता ॲक्च्युली काय झालं, हा रेंटेड फ्लॅट असल्यामुळे ना आम्ही अजून पण जास्त काय करत नाही आहे.
जास्त ठोकमठोकी करत नाही आहे किंवा जास्त काय करत नाही, बरोबर ना काजल? हो, आपल्या स्वतःचा नाही ना म्हणून. हा, पण एकदम छान फ्लॅट आहे, एकदम पण मस्त. आमचं लकी आम्ही एवढे ना की इथे आम्हाला ट्रॉली मिळाली. जर ट्रॉली पण नसली ना तर खूप प्रॉब्लेम झाला असं सामान ठेवणार. हा, काल दिल आली बाहेर. ए दिल्लू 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 दिल्लू, चल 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 आतमध्ये, चल चल आतमध्ये चल. काजल ते बंद कर, हा बंद करते. म्हणून आम्ही असं बंद ठेवतो, कारण दिल लगेच लगेच धावत येते ना. हा, धावत येते ती. नाही सवय लागली ना तिला. हा, तिला सवय नाही लावायची बाहेरची. चल आतमध्ये, चल तू आतमध्ये. दिलू बोले आम्हाला दरवाजा बंद करायला लागतो. दाखव आता घड्याला किती किती वॉकिंग झाली, दाखव. 9:28. अजून किती करायचे? कधी कधी 1000मध्ये असं बंदीमध्ये बसू शकते. होय ना. बसायला वाटतंय. 2 राऊंड मारते. हां, 2 राऊंड मारा. हां, 2 राऊंड माराने बस, म्हणजे गॅप घेऊन करू शकते. दिलू चला आतमध्ये चला. हां, चला बस बस, म्हणजे थोडं बस, पाणी पी आणि परत वॉकिंग कर. आता किती झाले? 1000 झाले असतील. येस, 1083, म्हणजे 1000 स्टेप झाले तुझे. आता बंद करूया जरा, बस. नंतर परत जाते. हां, पाणी पी थोडंसं, बस जरा. पाणी पिलं की जा आणि मग परत 1000 कंप्लीट कर. आम्हाला काय गिफ्ट आणलं दाखव. इथे ठेव, इथे. लास्ट टाइम पण आम्ही आणले होते, आम्हाला आवडले म्हणून परत सांगितले आम्ही आणायला. सुजल ही लाईट लाव ना जरा, ही वाली. हे कोणतं गाणं ऐकते तू? ना ना हां, ब्लॅक पिंक. काजल पाहिजे असेल तर बाहेर ये, नाही तर संपणार. पाहिजे असेल तर लवकर बाहेर ये. सूर्यन काजल, सूरी सूर्यन सूरी. वा वा वा, चला चला आता प्रसाद म्हणून द्या. एक एक चमचा घ्या सगळ्यांनी. 1 चम्मच श्रेया, 1 चम्मच प्रसाद. सर्वांना द्या, एक एक चमचा द्या. 1 चम्मच. असं पण असतं. चला, हे सर्वांनी खावा, तुम्ही सर्वांनी. हे घे, कुठे गेला? छान आहे, मस्त आहे. आवडला? खा मग, खा. पप्पाचं काम काही करते आहे. बघ, आता आमची पावभाजी पार्टीची सुरुवात झाली आहे. झटपटू नको, पाव पाडायचे सर्व. चला चला सुजल, या इकडे. किती किती पाहिजे तेवढे घ्या. जेवढे पाव पाहिजे तेवढे घ्या. पावभाजी पार्टी. हां, भाजी जेवढी पाहिजे तेवढी घ्या. समोरच भाजी आहे, पाव पण समोरच आहे. जसं लागेल तर. हां, बस तिकडून बसून खा. बस, त्यांना पण बसव. मम्मी बस इकडे, मम्मी इकडे बस. चला खावा. श्रेया किती बोललेली? 5 पाव ना? 2 पाव बोललेली. आणि सुजल किती बोललेला? 8 पाव ना? खायला सुरुवात करा. बघू 8 पाव खातो की 2 पाव खातो. वा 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 वा, यांचा डान्स खूप चांगला असतो. फॉरेनर डान्स करतात बघा सर्व. चला, पावभाजीची भाजी कशी झाली सांगा आम्हाला.
नाही नाही रेसिपी सर्व लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. लिंक पाहिजे. चला इकडे बघा आमची पार्टी पावभाजीची पार्टी चालू आहे आणि तुम्ही कधी आला तर तुम्हाला पण आम्ही अशी बनवून देऊ है ना. चला खायला घ्या. सर्वांनी पाव संपवायच्या बरोबर. कशी आहे बघा, टेस्ट करून सांगा. पहिली तुम्ही टेस्ट करा. काजलबाई. कांदा पाहिजे तुला? नाही मला कांदा नको. तुला ही लादी वाटते पूर्ण पावभाजीवाले मी आता नवीन करतात मसाला पाव करून त्यांनी आता काढलाय म्हणजे भाजीमध्ये पाव टाकून असं गरम करून देतात. म्हणजे त्याला पावभाजी असा तोडून खायला नको, डायरेक्ट तो पाव खायचा डायरेक्ट मसालावाला. तशी पण चांगली लागते. हो तसं चांगली बनवली. ते पण छान वाटतं है ना मसाला पाव. ओके माझा बरोबर आहे इकडे आणि तुम्ही तिकडे सर्व एन्जॉय करा.